आज आपण बघणार आहोत ही सुंदरशी राखी. बिगनर्स फ्रेंडली आहे आणि ही बनवण्यासाठी मी ह्याच्यामध्ये पर्लचा वापर केलेला आहे. दिसायला खूप सुंदर दिसते. चला तर आपण सुरुवात करूया. यासाठी मी ही लाईट ब्राऊन कलरची वूल, 1.20 mm ची सुई आणि हे मोती घेतलेले आहेत. हे मी दोऱ्यात ऑलरेडी टाकलेले आहेत. आता आपण सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओमध्ये जे येणारे सबटायटल्स नको असतील तर व्हिडिओवरचं CC बटन प्रेस करा, म्हणजे सबटायटल बंद होतील. आता या 6 चेनमध्ये 6 पर्ल जे घातले होते त्यांना अशी गाठ मारून घ्यायची आहे. गाठ थोडी टाईट बांधा. आता हे मध्ये सुई अशी इन्सर्ट करायची आहे. वूल खेचून एक चेन करायची आहे आणि अशा आपल्याला 3 चेन करायचे आहेत. आणि नेक्स्ट पर्लची जी गॅप आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक सिंगल क्रोशा घालायचा आहे. असंच आपल्याला डिझाईन कंटिन्यू करायचं आहे. परत 3 चेन, मधल्या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशिया, परत 3 चेन, असं करत आपल्याला 6 पर्लच्या मध्ये आपल्याला एक सिंगल क्रोशिया टाकून कंप्लीट करायचं आहे. आता हे पूर्ण झालेलं आहे. जिथे आपण सुरुवात केली होती तिकडे आपण एक स्लिप स्टिच घालणार आहोत. मी स्लिप स्टिच न घालता गॅपमध्येच एक सिंगल क्रोशिया घालून घेतलेला आहे. आता जे आपले 3-3च्या चेन होत्या त्याच्यामध्ये एक सिंगल क्रोशिया आणि आता आपण डबल क्रोशे घालत जाणार आहोत. एक, हा दुसरा डबल क्रोशिया, हा 3, चार, हा 5, आणि हे 6 आपण डबल क्रोशे घातले. त्याच्यानंतर परत त्याच गॅपमध्ये एक सिंगल क्रोशिया आणि त्याच्यानंतर आपण बाजूच्या गॅपमध्ये जाणार आणि त्याच्यामध्ये परत एक सिंगल क्रोशिया, 6 डबल क्रोशे आणि परत एक सिंगल क्रोशिया असं करत जाणार आहोत. 1, 2, 3, 4, 5 आणि एक 6. असं आपण कंटिन्यू करणार आहोत. एक सिंगल क्रोशिया घालणार आणि हे सगळ्या 3-3च्या ज्या चेन घातल्या होत्या त्याच्यामध्ये आपल्याला असंच टाके घालत जायचं आहे. हे बघा मी घालून घेतलेले आहेत आणि जिथे आपला एंड आलाय तिकडेच मी आपली दोरी करायला सुरुवात करणार आहे. तर मी इथे 40 चेन घालून घेणार आहे. ही मी एक साइड 40 चेन पूर्ण केलेले आहेत. आता मी हा कट करून घेते.
आता सेम अपोजिट साईडला आपल्याला जी गॅप आहे त्याच्यामध्ये घालून अशी सुई इन्सर्ट करायची आणि त्याच्यानंतर ही भूल इकडनं खेचून चेन घालायला सुरुवात करायची आहे. आता मागचा जो दोरा आहे तो मी लॉकिंग मध्ये छोटा टाकते आणि त्याच्याबरोबरच मी चेन घालत जाते त्याला मध्ये घेऊन आणि मग मी कट करणार आहे. या साईडनी मी मोठी चेन घालणार आहे. तर ही पण घालून झाली आहे. आपण आता हे कट करून घेऊया. बघा ही आपली सिंपल साधी सोपी राखी रेडी झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला? माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे माझे नवीन व्हिडिओ अपलोड झालेले लगेच तुम्हाला कळतील. राखीमध्ये अजून कुठले कलर्स बघायला तुम्हाला आवडतील हेही मला नक्की कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.